विधानसभा निवडणुकीच्या वादातून बाळे इथं मंगळवारी रात्री झालेल्या सशस्त्र हाणामारीत दोन गटातील तिघे जण जखमी झाले. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात भाषण केलं होतं. विजयकुमार देशमुख यांचे समर्थक राजू आलुरे यांनी बाळे इथं झालेल्या कॉर्नर सभेत आनंद चंदनशिवे यांच्या विरोधात भाषण केलं होतं. दोघांनी केलेल्या भाषणामुळं भाजप वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये राग होता. मंगळवारी रात्री वंचितचे कार्यकर्ते हे रिक्षातून बार्शीच्या दिशेनं जात होते. रिक्षा बाळे चौकातील पुलाजवळ थांबली तेव्हा राजू आलुरे आणि त्यांचे कार्यकर्ते थांबले होते. दोन्ही गट एकमेकांना रागानं पाहू लागले. त्यात शिवीगाळ करत दोन्ही गटात तुफान हाणामारी झाली. राजू आलुरे यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सौदागर क्षीरसागर आणि मनोज थोरात या दोघांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दोन्ही गटांविरुद्ध परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. या हाणामारी प्रकरणानंतर नगरसेवक प्राध्यापक नारायण बनसोडे, नगरसेवक रवी गायकवाड, बॉबी ग्रुपचे संस्थापक अजित गायकवाड, डीके मागासवर्गीय बहुद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांनी शांततेचं आवाहन केलं. तसं म्हणजे बातमी अशी आहे की सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख साहेब व नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. या आरोपा सर्वात महत्त्वाचं काय खोटं आहे ते, आणि खोटं असल्यामुळं आम्ही पोलीस खात्याला विनंती करतो की ज्यांनी कोणी त्यांना दुसऱ्या कोण आरोप केले त्यांना जी मारहाण झाली त्या मारहाणाची खचून चौकशी व्हावी आणि चौकशी करून त्यांच्यावर कारवाई व्हावी. व या सोलापूर जिल्ह्यात व शहरामध्ये सर्व जाती धर्माचे माणसं गुन्हेगोविंद आणतात आणि या ठिकाणी दलित सवर्ण लावण्याचा प्रयत्न कोण करत असेल की त्याची खचून चौकशी करून पोलीस खात्याने त्याच्यावर कडक कारवाई करावी. एवढंच मी या ठिकाणी बोलेन व सर्व माझ्या समाजबांधवाला सांगेन, असं कुठल्याही अपेवर बळी पडू नका व आपला सोलापूर शहर शांतता ठेवण्यासाठी आपला सर्वांचं एकदम लाभावं हेच नम्र विनंती. त्याचं सोशल मीडियावर जे बदनामीचा प्रकार चालू आहे की सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हे हातात तलवार घेऊन भांडण केले व मारहाण केले, या प्रकारचे खोटे आरोप करून खोटे गुन्हे दाखल करून किंवा खोटा बदनामी करून जे पालकमंत्री व त्यांच्या मुलांच्या बाबतीत जे षडयंत्र रचलं चाललं आहे आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून भांडणं लावायचा प्रकार करून दोन्ही समाजामध्ये गैरसमज निर्माण करून स्वतःची पोळी भाजून घेऊन स्वतःचं नाव होऊन प्रत्येक टायमाला पालकमंत्र्याला बदनाम करून स्वतःचं नाव करणे व स्टंटबाजी करणे अशी काही लोकांना सवय घाण्याची सवय झालेली आहे. जर खरंच जर हल्ला झाला असेल त्या हल्लेखोरांचं चौकशी झाली पाहिजे व त्या हल्लेखोरावर कारवाई झाली पाहिजे. आज रात्री बाळे परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते राजू आलुरे आणि क्षीरसागर या दोघांमध्ये भांडणं झाली. या भांडणामध्ये राजू आलुरे यांच्यावर अतिशय प्राणघातक हल्ला या ठिकाणी करण्यात आला आणि हल्ला झाल्यानंतर जी भांडणं झाली या भांडणाच्या नंतर या भांडणाचा रोष आणि ह्याची प्रतिक्रिया वेगळी उमटा लागलेली आहे. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक आणि त्यांचे चिरंजीव डॉक्टर किरण मालक देशमुख यांच्यावर या ठिकाणी विनाकारण या ठिकाणी आरोप केला जात आहे. पालकमंत्री साहेबांनी आणि किरण मालकांनी या ठिकाणी हल्ला केला आहे अशा पद्धतीची अफवा या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी पसरली जात आहे. मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आणि एक बौद्ध समाजातला असल्यामुळं मी या ठिकाणी सर्व समाजाला या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की वास्तविक पाहता पालकमंत्री साहेबांनी आणि त्यांच्या चिरंजीवांनी असा हल्ला करणं ही शक्यच नाही, परंतु काही समाजकंटकांनी या ठिकाणी त्यांचं नाव घेऊन याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. मी फेसबुकद्वारे व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये जो माझ्या भीमसैनिकावर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व त्यांचे सुपुत्र नगरसेवक किरणजी देशमुख
यांचं नाव घेऊन काही लोकांनी फेसबुकद्वारे हे जे अफवा पसरवले आहे, ह्या अफवाला सोलापूर शहरातील भीम सैनिक अजिबात बळी पडू नये आणि जो कोणी ह्या भीमसैनिकावर हल्ला केला असेल सोलापूर शहरातील पोलीस कमिशनरला विनंती आहे की आपण हा जो हल्ला झालेला आहे त्याची कठोर खोचून चौकशी करून त्या हल्लेखोरांना तुरंत अटक करण्यात यावी आणि जरी कोणी दोन समाजामध्ये तीन निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल अशा देखील व्यक्तींवर कारवाई व्हावी हीच मी विनंती करतो.